नमस्कार, मी जाई संजीव कपूर खजानामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते। बनवूया एक क्विक अँड इझी स्नॅक, चीजी ब्रेड पुडला। तर अगदी सोपी रेसिपी आहे चीजी ब्रेड पुडला। त्याच्यासाठी आपण आधी घेऊया बेसन। हे जे बेसन आहे ते अनपॉलिश चणा डाळीपासून बनवलं जातं, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये प्रोटीनचं प्रमाण जास्त आहे आणि त्याचबरोबर आपण ह्याच्यामध्ये कुठलाही पदार्थ बनवतो किंवा तळतो ते कमी तेल शोषतं। तर बेसन आपण आता घेतलंय, ह्याच्यामध्ये आपण काही मसाले घालून घेऊया। सगळ्यात आधी ह्याच्यामध्ये घालूया धण्याची पावडर, लाल तिखट, हळद, मीठ, त्याचबरोबर आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत जिऱ्याची पावडर, थोडीशी कोथिंबीर आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे। सगळं पाणी एकदम घालायचं नाहीये, हळूहळू घाला आणि त्याचं बॅटर बनवूया। तर आधी आपण थोडंसं पाणी घालून घेऊया आणि त्याच्यानंतर आपण पाणी अजून घालू शकतो। हे जे बॅटर आहे त्याची कन्सिस्टन्सी अगदी फार पातळ पण नको आणि खूप जाड पण नको, कारण का आपल्याला ह्याच्यामध्ये ब्रेडचे स्लाइसेस डिप करायचे आहेत, त्याच्यामुळे अगदी अशी कोटिंग कन्सिस्टन्सी आपण ठेवणार आहोत। अजून थोडं पाणी घालूया, कारण का हे अजूनही घट्टच आहे। मिक्स करून घेऊया व्यवस्थित। हे बॅटर थोडं अजून आपल्याला पातळ करता येईल। तर आता आपलं हे बॅटर जे आहे ते एकदम तयार झालेलं आहे, याची अशी कोटिंग कन्सिस्टन्सी त्याला आलेली आहे। आता आपण ह्याच्यामध्ये ब्रेड डिप करूया, पण त्याच्या आधी आपण काय करणार आहोत, गॅस चालू करून घेऊया। तर आपलं बॅटर आता तयार आहे, तवा आपण गरम करून घेतलाय, त्याच्यावर टाकूया तेल। तेल थोडंसं गरम होऊन देऊया, तोपर्यंत आपण हे जे ब्रेडचे स्लाइसेस आहेत ते ह्याच्यात डिप करूया आणि या तव्यावर ठेवूया। गॅस खूप जास्त मोठा ठेवायचा नाहीये, मीडियम फ्लेमवर आपण ह्याला शिजवून घेऊया। बेसन शिजायला थोडा वेळ लागतो, त्याच्यामुळे मीडियम गॅस ठेवून ह्याला 3 ते 4 मिनिटं शिजवून देऊया। आता आपला जो ब्रेड आहे तो एका बाजूनी झालाय, तर आपण याला टर्न करून घेऊया। ब्रेड पुडला जो आहे तो एका बाजूने शिजलाय। आता आपल्याला ह्याच्यावरती चीज घालायचंय। माझ्याकडे नॉर्मल प्रोसेस चीज आहे, तुम्हाला जे चीज आवडत असेल ते तुम्ही घालू शकता। मॉझरेला चीज किंवा चीज स्लाइस पण तुम्ही वापरू शकता। तर आपण एका बाजूवरती हे चीज घालणार आहोत आणि याला थोडंसं अजून फ्लेवर देण्यासाठी आपण याच्यावरती चिली फ्लेक्स थोडेसे टाकूया आणि मिक्स्ड हर्ब्स। आता एवढं झाल्यानंतर पुडलाची दुसरी बाजू शिजेपर्यंत आपण थांबूया। हा जो ब्रेड आहे तो दुसऱ्या बाजूने पण शिजलाय। आता आपण काय करणार आहोत, हा जो ब्रेड आहे तो पहिल्या ब्रेडवर ठेवणार आहोत, थोडंसं प्रेस करूया आणि आता जे चीज आहे ते मेल्ट होईपर्यंत त्याला 2 ते 3 मिनिटं शिजवून घेऊया। ब्रेड पुडला आपला तयार आहे, याला आता आपण कापून घेणार आहोत। गरमागरम ब्रेड पुडला तयार आहे। अशा जर तुम्हाला सोप्या आणि इंटरेस्टिंग रेसिपीज बघायच्या असतील तर संजीव कपूर खजानाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा।